हाय गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत गोल भजी. तर बघा कशी हॉटेलसारखीच दिसते आपली भजी. परफेक्ट कलर आलाय, परफेक्ट टेक्स्चर आलाय. तर कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा ही रेसिपी. तर बघा मी काय काय साहित्य घेतलंय त्याच्यासाठी ते सांगते. मी इथे ना कांदा मीडियम आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलाय आणि 2 मिरच्या देखील बारीक चिरल्या. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे चिरून आणि 1 चमचा ओवा, थोडासा आपल्याला बेकिंग सोडा लागणार आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि 1 वाटी बेसन घेतलंय मी. ते एका मोठ्या बाउलमध्ये आता मी ते ट्रान्सफर करते आणि ह्या पिठामध्येच बेसनाच्या आपल्याला हे सगळं साहित्य ना एक एक करून ॲड करायचे. तोपर्यंत मी गॅसवर तेल देखील तापत ठेवलंय, जेणेकरून आपलं भजीचं जे बॅटर आहे ते तयार होईपर्यंत आपलं तेलसुद्धा छान गरम होईल. तर मी आता पिठामध्ये हळद जी घेतली ती ॲड केली, त्याच्यानंतर जो ओवा आहे तो ॲड केला आहे. ओवा आहे ना मी थोडा हाताने क्रश करून घेतला आहे, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर अजून वाढतो. आणि आता मीठ चवीनुसार ॲड केलं आहे. कांदा मिरची हे देखील ॲड करते आणि कोथिंबीर मी ॲड केली. बघा किती सोपी आहे आणि झटपट होते आपली रेसिपी. हे छान आपल्याला एकजीव करायचं आहे. हे एकजीव झालं ना आपल्या पिठामध्ये सगळे साहित्य, की आपण आहे ना जे तेल गरम करायला ठेवले ना त्यातले 2 चमचे फक्त मी तेल त्या पिठामध्ये ॲड करणार आहे. ही स्टेप नक्की करा रेसिपी करताना, कारण त्यानेच आपली भजी खूप छान होणार आहे, खूप खमंग होणार आहे आणि क्रिस्पी देखील होणार आहे. हे पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करा आणि मग आता आपल्याला हळूहळू करून त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. कांदा आपण घेतला त्याला पाणी सुटेल, त्याच्यामुळे आपल्याला पाणी अगदी बेताने मिक्स करायचं आहे. खूप जास्त पातळ करू नका आणि खूप घट्टही ठेवू नका. छान कन्सिस्टन्सी आली पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालूनच मिक्स करा. आता मी 1 पिंच बेकिंग सोडा ॲड केला आणि पुन्हा मिक्स करणार आहे त्याला. बेकिंग सोडा जो आपण टाकला त्याच्यामध्ये जास्त वेळ बॅटर ठेवायचं नाही आहे. लगेच आपल्याला मिक्स झाल्यावरती भजी जी आहे ना तेलामध्ये तळून घ्यायची आहे. बघा आपलं बॅटर खूप पातळही नाही आहे, छान चमच्याने सुटतं आहे. ही कन्सिस्टन्सीच पाहिजे आपल्याला. आता तेल पण छान गरम तापलेलं आहे आणि आपण आता एक एक करून भजी याच्यामध्ये सोडून घेऊया. गॅस जो आहे ना तो आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. जर हाय फ्लेम ठेवली ना तुमची भजी लवकर म्हणजे करपली जाईल आणि मग आतून व्यवस्थित नाही शिजणार. त्याच्यामुळे ना आपल्याला मीडियम आचेवरतीच भजी आपली तळून घ्यायची आहे छान. बघा एका साईडने आता सोनेरी कलर दिसायला लागला, तर मी आता पलटून घेणार आहे ही. दोन्ही साईडला आपल्याला त्याला व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमच घेतले मी आणि मीडियम फ्लेमवर अगदी 2 मिनिटात आपल्या भजी बघा आता किती छान कलर आलाय. आता मी या भज्या काढून घेते.
पहा कसा परफेक्ट कलर आणि परफेक्ट टेक्स्चर आलाय आपल्या भजीला. अशीच मी आता दुसरी बॅच पण भजीची करून घेते, तेलामध्ये तळून घेते व्यवस्थित. मी जिथे कोथिंबीर इथे ॲड केली ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ना मेथी पण बारीक चिरून ॲड करू शकता. मग ते तुमचे मेथीचे पकोडे तयार होतील. किंवा पालक ॲड करू शकता बारीक चिरून, ते पालक पकोडे तयार होतील. सेम रेसिपी वापरायची आहे तुम्हाला, फक्त ज्या तुम्ही माझ्या भाज्या इन्क्लूड कराल, जसं मेथी तर मेथीचे पकोडे झाले तुमचे, तर तुम्ही करू शकता. हे ट्राय नक्की करा, ते छान लागतात. बघा मी दुसरी बॅच पण आता व्यवस्थित तळून घेतली आहे. अशाच मी सगळ्या भाज्या तळून घेते आणि सर्विंगची तयारी करूया आपण. बघा आपली खमंग भजी तयार झाली. अगदी 10 मिनिटाच्या आत खूप साऱ्या भाज्या आपल्यात रेडी आहेत. या तुम्ही सगळ्यांनी खायला. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. जर माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.